त्याने यवन शोषण केलं तो कोण? भाजपचा खासदार गुंड. त्याच्या स्वतःच्या मुलांनी आत्महत्येच्या आधी एक पत्र लिहून ठेवलं होतं की माझा बाप खूप स्वार्थी आहे. भाजपच्या महिला खासदार गप्प का? काय कारण आहे? कोणती दहशत आहे? का त्याला पाठीशी घालताय? हो, त्यांनी आपल्या भारताच्या मुलींचा अपमान केलाय. मला तर कळतच नाही, स्मृती इराणी मिनटा मिनटाला टीव्ही वर यायच्या. जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग सरकार होतं, निर्भया वगैरेच्या वेळेस थोडासा काही काही झालं की बाई आपली बांगड्या घेऊन पाठवायची पंतप्रधानांना, मनमोहन सिंगांना. मग आता स्मृती इराणीला कळत नाही का? मोदींना विचारता येत नाही का पाठीशी घालताय ब्रजभूषण सिंगला? नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. गेले महिन्याभराच्या वर आपल्या भारताच्या गोल्ड मेडलिस्ट रेसलर्स कुस्तीगीर ह्या त्यांचं यौन शोषण झाल्याच्या विरोधात आंदोलनाला बसलेल्या आहे. आणि ज्याने यौन शोषण केलं तो कोण? भाजपचा खासदार एक गुंड, ज्याच्या स्वतःच्या मुलांनी आत्महत्येच्या आधी एक पत्र लिहून ठेवलं होतं की माझा बाप खूप स्वार्थी आहे, जो मुलगा आपल्या बापाला स्वार्थी आहे त्याच्यामुळं मी आत्महत्या करत आहे असं म्हणतोय, हा बाप कसा असेल? आणि हा आपला ब्रजभूषण भाजपचा लाडका खासदार एवढा झाल्यानंतरही त्याला वाचवायचा प्रयत्न करतात मोदी सरकार, भाजप सरकार. भाजपच्या महिला खासदार गप्प का? काय कारण आहे? कोणती दहशत आहे? का त्याला पाठीशी घालताय? अहो, त्यांनी आपल्या भारताच्या मुलींचा अपमान केलाय, यौन शोषणाचा त्याच्यावर आरोप आहे. त्याला पॉस्को लागलाय, त्याच्यानंतरही काही कारवाई नाही. खरं पाहिलं तर पॉस्को लागल्यानंतर त्याला अटक झाली पाहिजे, त्याची पूर्ण एन्क्वायरी झाली पाहिजे, पण काही नाही. फक्त गुन्हा दाखल करून घेतला आणि त्याला बाहेर सोडलंय, म्हणजे तो धमकी द्यायला सगळं करायला मोकळा. बाहुबली आहे ना नेता भाजपचा हा. आणि ह्या ज्या आपल्या लेखी मॅडम आहेत, नंतर स्मृती इराणी मॅडम आहेत, मला तर कळतच नाही, स्मृती इराणी मिनटा मिनटाला टी व्हीवर यायच्या. जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग सरकार होतं, निर्भया वगैरेच्या वेळेस थोडासा काही काही झालं की बाई आपली बांगड्या घेऊन पाठवायची पंतप्रधानांना, मनमोहन सिंगांना. मग आता स्मृती इराणीला कळत नाही का? मोदींना विचारता येत नाही का पाठीशी घालताय ब्रजभूषण सिंगला? आज तो कुस्तीगार संघटनेचा अध्यक्ष आहे, तो या मुलींची जी परीक्षा घ्यायचा त्यावेळेस 16-16, 17-17 वर्षाच्या छोट्या मुलींच्या छातीला कान लावून त्यांच्या हार्टबीट्स ऐकायचा. किती घाणेरडा माणूस आहे! त्या माणसाला तुम्ही वाचवताय का? वाचवताय कारण काय? राज काय त्याच्या मागचं? कुठंतरी पाणी मुरतंय मोदीजी, कुठंतरी पाणी मुरतंय. तुम्ही त्या माणसाला का वाचवताय? त्याचं कारण काय? आज स्मृती इराणी गपचूप आहे, एक वाक्य नाही आहे. भेटायला नाही गेलं तुम्ही त्या मुलींना? त्या मुलींना उठवायचे किती प्रयत्न केले तुम्ही तिथनं, जंतर मंतरवरनं?